गोष्टी सर्वच वयातील सर्व लोकांना गोष्टी ऐकायला आवडतात. तर आपण विद्यार्थ्यांना आजचा हा पाठ शिकवणार आहोत गोष्ट रूपात. गोष्टीचे नाव आहे सव्वाल सव्वाशेर. ही गोष्ट आहे एका कष्टाळू शेतकऱ्याची आणि चतुर उंदरांची. तुम्हाला सर्वांनाच माहिती, जेव्हा शेतात पीक काढणीला येतं तेव्हा सर्वत्र उंदरांनी धुमाकूळ माजवलेला असतो आणि या उंदरांना आटोक्यात आणण्यासाठी शेतकरी विविध मार्ग शोधत असतात. तर या गोष्टीतही या शेतकऱ्याने असेच मार्ग शोधलेत आणि त्याला तोडीस तोड उत्तर उंदरांनी कसे दिले हे आपण समजून घेणार आहोत. सोबतच या पाठामधून आपण विद्यार्थ्यांना शेतीविषयीची काही माहिती देणार आहोत, ज्यामध्ये शिवार फेरी करून शेतीत वापरल्या जाणाऱ्या अवजारांची त्यांना माहिती करून घ्यायची आहे व या अवजारांचे चित्र आपल्या वहीत काढून त्या अवजारांची माहिती, त्या अवजारं कशासाठी वापरले जातात हे वहीमध्ये लिहायचे आहे. सोबतच शेतीमध्ये काम करणारा सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे बैल. बैल हा प्राणी शेतीमध्ये खूप कष्ट करत असतो. तर आज आपण विद्यार्थ्यांना या कृतीसंचातून मातीपासून बैल कसा बनवायचा हेही शिकवणार आहोत. सोबतच शेतीत वेगवेगळे कडधान्य येतात त्यांचा वापर करून मस्त चित्र कसं बनवता येणार आहे या संदर्भातील कृतीही या कृतीसंचात दिली आहे. याच कृतीसंचाच्या पुढील भागामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या वेगवेगळ्या लोकांची माहिती आपण विद्यार्थ्यांना देणार आहोत, ती चित्रगप्पांच्या माध्यमातून. चित्रगप्पांमध्ये मुलं चित्र बघून त्यांना काय वाटतंय, त्यांना काय दिसतंय हे सांगत असतात. सोबतच कोण कुणाशी काय बोलत असेल याची कल्पना करत असतात. तिथे काय घडत असेल याचीही कल्पना करत असतात. तर आज आपण विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या अनेक लोकांची माहिती करून देणार आहोत आणि यापैकी विद्यार्थ्यांच्या घराजवळ जी व्यक्ती राहते तिची मुलाखतही घ्यायला सांगणार आहोत. यातून विद्यार्थ्यांना मुलाखतीची पूर्वतयारी कशी करतात, प्रश्न कसे बनवतात, मुलाखत लिहितात कशी हेही समजणार आहोत. तर ही मुलाखत कशी घ्यायची यासाठी विद्यार्थ्यांना पालकांच्या मदतीची गरज पडणार आहे. ही कृती व्यवस्थित समजून घ्या आणि विद्यार्थ्याला योग्य ती मदतही करा. चला तर मग पूर्ण कृतीसंच पालकांनी व्यवस्थित वाचून घ्या, समजून घ्या आणि विद्यार्थ्यासोबत या प्रकारच्या कृती करा. हसत खेळत मज्जा करत विद्यार्थ्यांना शिकवा. धन्यवाद.